नमस्कार, पॅराशूट ॲडव्हान्स होम मिनिस्टर स्वप्न गृहलक्ष्मीचं साकारत आहे वामनरी पेठे ज्वेलर्सच्या या भागामध्ये मी आदेश बांदेकर आपण सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आपण सर्वांना माझा मनापासून नमस्कार. म्युन्सिपल कॉलनी पार्क साईड विक्रोळी पश्चिम या परिसरात आपण आत्ता आलेले आहोत. सुचेता पाटील आणि रेणू समेळ अशा दोन वहिनी ज्यांना आपण भेटणार आहोत. चला तर सुरुवात करूया या भर पावसात आजच्या एपिसोडला. नमस्कार. बापरे नमस्कार. बरं आपलं पावसात तिकडे आज बसलेत. धन्यवाद. नमस्कार. नाव सांगा. माहेर कुठलं? माहेरचं नाव सुचिता हडपकर. हडपकर. बरं बरं. काय नाव आहे हडपकर? देवळात करून. मिस्टर राजन पाटील. नमस्कार. हा शेजारच्या काकू. नमस्कार काकू. त्या आई. आई नमस्कार. आई म्हणजे सासूबाई. सासूबाई. अच्छा. हा बाबा. नमस्कार. सासरे. नमस्कार. त्या ताई ननन. नमस्कार. हे वहिनी आणि हे माझे दादा. बर. नमस्कार. ह्या ननन. नमस्कार. वहिनी शेजारच्या ती आई म्हणजे. आई नमस्कार. उगारा ना म्हणजे दिसाल जरा. आणि हा माझा भाचा अर्णव आणि माझा भाचा सोहम. तुम्हाला सगळ्यांना माझा अगदी मनापासून नमस्कार. सुरुवात करूया गप्पांना. नमस्कार. नमस्कार. कुठलं बालपण? विक्रोळी. शाळा? शाळा उत्कर्ष कन्नमर नगर. कॉलेज? कॉलेज 12वी पर्यंत संदेश कॉलेज मध्ये होती. नंतर मी करस्पॉन्डन्स केलं बीकॉम पर्यंत. बर. आणि मग मिस्टरांची शाळा कुठली? त्यांची ही विद्यादीप. अच्छा. इकडे तुमची इकडे त्यांची इकडे या बाजूला. आणि मग कुठे भेटले एकमेकांना? युनिव्हर्सिटीत. युनिव्हर्सिटीच्या लेक्चरला. ते विकास कॉलेजला लेक्चर म्हणजे जेवढे विक्रोळीचे असतील ना करस्पॉन्डन्स त्यांनी तिकडे लेक्चर. विकास कॉलेजला मी तिकडे आले होते. हो. मग कसं काय पुढे काय? अभ्यास अजूनही मी लेक्चरला यायचे त्यांच्या मनात होतं. आणि नंतर मग 2 वर्षांनी ओळख केली आणि 4-5 वर्षांनी प्रपोज केलं. बरं. वैद्य मला सांगा कसा आहे स्वभाव मिस्टरांचा? छान स्वभाव. बरं. आता एक बदल करायचा समजा असेल मिस्टरांनी त्यांच्या स्वभावात काहीतरी बदल केला पाहिजे असं मला तुम्हाला विचारावं असं वाटलं तर कोणता बदल केला पाहिजे असं सांगाल? बदल म्हणजे काही नाही, व्यवस्थित आहे. कधी म्हणजे असं त्यांना फिरायला नाही आवडत. असं रविवारची सुट्टी आणि असेल तर असं फिरायला नाही. तुम्हाला फिरायला आवडत? हो. मला ते मूवी आणि नाही इंटरेस्ट. तुम्हाला चित्रपटात इंटरेस्ट नाही? फक्त गाणी ऐकणं आणि असं फिरायला. फिरायला आवडत आणि त्यांना फिरायला नाही आवडत. बरं. वैद्य या घरामध्ये आहात तुम्ही किती वर्ष झाली? या घरात वर्षच झालं लग्न म्हणजे लग्न होऊन एक वर्ष झालं. नवीन नवीन आहे. हो. मिस्टरांना हात कशी मारता? हो. पहिल्यापासून? हो म्हणजे रिस्पेक्टफुलीच बोलतो मी पहिल्यापासून त्यांना. हाक मारा. अहो. नमस्कार. नमस्कार. विकास कॉलेजचे ते दिवस आठवतात का? हो आठवतात. हो. काय झालं? केव्हा असं वाटलं की यांना विचारलंच पाहिजे? जबाबदारी कळायला लागली तेव्हा समजलं की असं लग्नाचं आपलं वय होत चाललंय. आपला जोडीदार आपल्या मनात जे आहे ते जर मनातच ठेवलं तर काही खरं काही खरं नाही. म्हणून तुम्ही त्यांना विचारलं? हो विचारलं. तुमच्या घरातलं वातावरण कसं होतं? घरातलं मला माहित कल्पना होती की विरोध होईलच घरात. असं असं तुम्हाला माहिती होतं की विरोध होणार? माहिती होतं. का हो म्हणजे कोणाचा विरोध होईल असं वाटलं? पूर्ण सगळ्यांचं म्हणजे की लव्ह मॅरेज नको. आपल्या मुलाने आपल्या अपेक्षेप्रमाणे केलं पाहिजे. आई बाबांच्या इच्छेप्रमाणे इच्छेप्रमाणे केलं पाहिजे. मग कधी सांगितलं? कोणीही सांगितलं? कसं सांगितलं? पत्र लिहून एक ठेवलेलं घरी आणि बाबा आणि मग इथून निघताना तुम्ही पत्र लिहिलं? कामावर जाताना पत्र लिहून गेलं आणि कामावरून फोन केला बाबांना. हो. काय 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 झालं पुढे? फारच इंटरेस्टिंग आहे. बाबांनी वाचलं पत्र आणि सांगितलं की या संध्याकाळी घरी. आणि तुम्हाला कळलं की नाही हे पत्र प्रकरण? हो. त्यांनी फोन करून सांगितलं की सुचिता मी असं केलंय. आणि मग मग घरी आलात? घरी कोण कोण होतं जेव्हा आलात तेव्हा? आई बाबा दोघेच होते. हा. मग सांगा ना जरा सिक्वेन्स सगळा. काय नाही, मी पहिला आलेलो, बाबा नंतर कामावरून आले. नेहमीच्या वागण्यात काय बदल होता त्या दिवशी? सगळं शांत होतं, कोणच बोलत नव्हतं कोणाशी. हा. मग बाबा आले? हा. नंतर बाबा आले. बाबा काय म्हणाले? काय कुठली मुलगी विचारलं? हा. मग कधी झालं मतं सांगितली त्यांना? पण आता लग्न झालेलं आहे तर आता मला सांगा की बाबा आणि मुलगा यांच्यामध्ये कसं नातं पाहिजे? एक मित्र
आपण बोलतो की मित्राचं नातं हवंय, पण त्याच्यापेक्षा जास्त अधिकाराचं नातं आणि एक थोडीशी शिस्त अशी म्हणजे दोघांचंही अधिकाराचं नातं असा हो. बरं, या एकंदरीत मतावर तुमचे बाबा काय म्हणतायत ना ते ऐकूया. मुलांचं आणि वडिलांचं नातं हे मित्रासारखंच असावं, दोघांमध्ये भीतीचं वातावरण वगैरे अजिबात नसावं. आणि तसं वातावरण नव्हतंच, परंतु पूर्वीपासून जी परंपरा घरातली चालू आलेली आहे त्यामुळं ते भीतीचं थोडंसं त्यांनी धसका घेतला होता. आणि इंटरकास्ट लग्न असल्यामुळं ते सांगण्याचं धारिष्ट त्याला समोरासमोर झालं नाही. पहिला प्रश्न मला सांगा, आपण जिथे बसलेले आहोत त्याच्या पाठीमागे खिडकी आहे, त्या खिडकीला तुम्ही उत्तर द्यायचं आहे, आडवे गज किती आहेत? आठ. आठ उत्तर दिला, आठ किती आहे तो? सहा. सहा, व्हेरी गुड. त्याला म्हणतात प्रेम, गज आहेत सात आणि त्यामुळे दोघांचंही उत्तर चुकलेलं आहे. आता दुसरा प्रश्न मला सांगा, वहिनी वसईवरून येताना मिस्टरांकडून किती रुपये हरवले होते? अडीच. दोन रुपये पन्नास पैसे? अडीच हजार. दोन हजार पाचशे रुपये? अडीच रुपये मला वाटतं. अभिनंदन, हे उत्तर बरोबर आहे. आता तुम्ही सांगा, युनिव्हर्सिटीत वहिनींकडून किती रुपये हरवले होते? हजार रुपये. काय झालं, किती हरवले होते? दोन हजार. आणि त्यामुळे हे बक्षीस सुद्धा गेलं. आता वहिनी म्हण पूर्ण करायची. देवाची करणी नारळात पाणी. अभिनंदन, हे घ्या 200 रुपयाचं बक्षीस मिळालं. भेटी यांच्या परिवाराला. नमस्कार. नमस्कार. तुम्हाला सगळ्यांना नमस्कार. बरं, वहिनी तुमच्या बद्दल असं कधी होतं का की आता लव्ह मॅरेज आहे? हो ना, घाबरू नका पण आपण एखादी गोष्ट केली तर ती आपल्या सासूबाईंना सासरेबाईंना आवडेल की नाही याची सतत भीती वाटत राहते का तुम्हाला? असं म्हणजे भीती अशी नाही वाटत, पण आपल्याकडनं काही चूक नाही झाली पाहिजे याची तुम्हाला सतत टेन्शन असतं? टेन्शन असं नसतं, पण अशी वागायचा प्रयत्न करते की नाही माझ्याकडनं काही चूक नाही झाली पाहिजे. बरं, हा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी सासूबाई तुम्ही काय म्हणजे काय साधा काय करायला पाहिजे? तिने फ्रँकलीच राहिलं पाहिजे, टेन्शन मध्ये वगैरे नको. आणि ती तशी आहे, सगळ्यांशी फ्रँकली वागते, अगदी म्हणजे नंडा असून सगळ्यांशी मैत्रीच्या नात्यांनी. बरं, आपलं काय म्हणणं आहे वहिनींबद्दल? छान आहे, निवडलेली योग्य निवड माझी आहे. बर, आता यानंतरच्या खेळात तुमच्या मनातलं एक वाक्य तुम्ही त्यांना सांगायचं आणि त्यांनी ओळखायचं, पण यावेळेला ते वाक्य मी लिहिलेलं असणार. चालेल, घ्या. उलट पावसात सर्व विमानात बाहेर फिरायला जाऊ आपण सगळे, आई बाबा आपण, मम्मी पप्पा, परिवार, परिवारात कुटुंबाने विमानाने प्रवास करू. वा, अभिनंदन. हे उत्तर बरोबर आलं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 1000 रुपयाचं बक्षीस.